आता येणं मी असं वस्त्रामध्ये हे करून ठेवलेलं आहे, पॅक करून शिवलेलं आहे त्या लेस लावून। ते पहा, ही पोती आहे ती। ही पोती महिलांनी वाचली तरी चालते। ही मराठी प्राकृतमध्ये दिंडोरी प्रणित पोती आहे। यात भावार्थ असाही 53 अध्याय आहेत। आता तुम्ही म्हणाल की ताई नुसता भावार्थ वाचला तर चालेल काय, तर अजिबात नाही। पूर्ण भावार्थासहित आपल्याला 53 अध्यायाचे वाचन करायचे आहे। आणि ज्या ताई घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतात त्याचे एक महत्त्वाचं वर्षातून एकदा का व्हावं, तर घरात जी आपली का कोणतीही वाईट शक्ती, म्हणजे आपल्याला पितरांचा दोष असेल किंवा मुलं होत नाही किंवा भूतबाधा कोणती होत नाही, आणि साक्षात दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची कृपा किंवा वास त्या घरामध्ये कायम राहतो, त्यामुळे गुरुचरित्र पोतीचे एक कसना किंवा कमीत कमी तुम्ही पारायण हे घरामध्ये वर्षातून एकदा करावेच। ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचे घरात पारायण करता त्यावेळी एक पारायण केलेलं तुम्हाला फळ मिळते, आणि तेच पारायण तुम्ही ज्यावेळी मंदिरामध्ये जाऊन करता त्यावेळी तुम्हाला शतपारायण केल्याचे फळ मिळते, आणि तेच पारायण तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन करता त्यावेळी तुम्हाला सहस्त्र पारायण केल्याचे फळ मिळते। आणि गुरुचरित्र पारायण जर तुम्ही मठात किंवा केंद्रात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जर केला तर तुम्हाला अनंत पारायण केल्याचे फळ मिळते। अनंत म्हणजे ज्याला अंत नाही एवढे असे पारायण केल्याचे फळ मिळते। त्यामुळे शक्यतो केंद्रात किंवा मठात जाऊन पारायण केल्याचे फळ खूप चांगले मिळते, आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केंद्रात किंवा मठात जाऊन करण्याचा करा पारायण, कारण सामूहिक सेवा ही खूप महत्त्वाची असते। जर 100 सेवेकरी जर पारायणला बसले असले तर तेवढ्या 100 जणांचे आपल्याला फळ मिळत असतो, आणि त्या सेवेचा आपल्या बँक बॅलन्स खूप म्हणजे जास्त होतो, जेणेकरून आपल्याला 6 महिन्यात जेवढी आपल्याला अडीअडचणी येतील त्या सगळ्या दूर निघून जातात। त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स जर वाढवायचा असेल तर तुम्हाला मठात जाऊनच गुरुचरित्र पारायण हे करावे लागेल। नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर। मैत्रिणींनो, अंतकरण असता पवित्र सदा वाचा गुरुचरित्र। आता सगळ्या ताईंना प्रश्न पडला असेल की ताईने अचानक गुरुचरित्र या ग्रंथाचा म्हणजे विषय का काढला असावा, तर नक्कीच मैत्रिणींनो आता येत आहे आपला सप्ताह येत आहे, कारण स्वामी पुण्यतिथी आलेली आहे, त्यामुळे त्यानिमित्त आपला आता सप्ताह चालू होणार आहे। आता सप्ताह म्हणजे काय, सप्ताह म्हणजे 7 दिवसांचा सप्ताह असतो आपला, तो यावर्षी आपला 12 एप्रिल 2023 पासून 18 एप्रिल 2023 पर्यंत असणार आहे, कारण 18 तारखेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे। तर या काळामध्ये आपल्याला आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा मठ असेल किंवा केंद्र असेल तिथं जाऊन तुम्ही पारायण करायचं आहे। आता हे पारायण करत असताना काही आपल्याला नियम आहेत, अटी आहेत, ते आपल्याला पाळायच्या आहेत, आणि या पूर्ण पारायणाची तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे। 12 तारीख अजून खूप लांब आहे, पण व्हिडिओ मी आधीच टाकत आहे, कारण की माझ्या सर्व गोड ताईंना त्याची आधीच सर्व काही माहिती मिळावी। एक एक नवीन ताई आपल्याला जोडलेले गेलेले आहेत, त्यांना पण ती माहिती मिळावी, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी पारायणला ज्यावेळी बसले होते घरात त्या व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे जुन्या माझ्या ज्या ताई आहेत त्यांना सर्व काही माहिती आहे, पण नवीन ताई आता जोडलेले आहेत त्यांना ती माहिती व्हावी म्हणून मी परत हा व्हिडिओ टाकत आहे। नक्कीच याचा उपयोग तुम्हाला होणार। आता गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण का करावे किंवा हा ग्रंथ का वाचावा, तर आता भरपूर ताईंच्या समस्या आहेत की ताई मुलं होत नाहीत किंवा घरात नवरा बायकोतील कंटा असेल, अशांतता असेल, लग्न होत नाही, परत घरात नवरा बायकोमध्ये वाद आहे किंवा शारीरिक काही समस्या असतील, तर या सगळ्या समस्या म्हणजे दूर होण्यास
एकमेव रामबाण असा उपाय कोणता असेल तर गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, कारण या ग्रंथाला पाचवा वेदसुद्धा मानला जातो. गुरुचरित्र हा असा भव्य आणि पवित्र असा ग्रंथ आहे. त्याची लीला जे त्याचे पारायण करतात आणि ज्यांना त्याचे अनुभव आलेले आहेत त्यांनाच कळते. शक्यतो गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण मठात किंवा केंद्रातच करावे, खूप चांगलं असतं ते. पण एकेकटाईंना लहान मुले असतात किंवा काही घरातील अडचणी असतात त्यामुळे मठात जाणं शक्य होत नाही, किंवा एकेकांच्या घराजवळ जवळपास मठच नसतो. तर आशाताईंनी घरात जरी गुरुचरित्र पारायण केलं तरी पण चालेल. आता बऱ्याच ताईंच्या मनात असा प्रश्न येतो की ताई, गुरुचरित्र हा ग्रंथ स्त्रियांनी वाचावा. तर मी स्वतः सांगते, मी लग्नाच्या आधीपासून गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करते आणि काहीही हरकत नाही गुरुचरित्र पारायण करायला स्त्रियांनी. ज्या ताई प्रेग्नेंट आहेत त्या ताईंनीसुद्धा गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. अगदी 9वा महिना असला तरी पण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायणाचे काही नियम आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यांना नियम पाळायचे नसतील त्यांनी गुरुचरित्राचे पारायण करूच नका असं मी सांगेन, कारण हा खूप पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळे त्याचे नियम हे आपल्याला पाळावेच लागतात. किती आपल्याला 7 दिवस तर नियम पाळायचे आहेत, असं काही आपल्याला आयुष्यभर नियम पाळायचे नाही. 7 दिवस कडक नियम आपल्याला पाळायचेच आहेत. सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो पहिला, 12 ते 18 मध्ये तुमचा जर मासिक धर्म येत असेल तर त्या स्त्रियांनी पारायणाला अजिबात बसू नये. कारण की जे आपण ग्रंथाचे वाचन करणार आहे ते अर्धवट सोडून चालत नाही, खंड पडून चालत नाही. आणि ज्या ताईंच्या जावा वगैरे डिलिव्हरी होणार असतील त्यांनीही बसू नका पारायणाला, कारण की अचानक मग घरात जर तसा प्रॉब्लेम आला तर मग ते वाचन अर्धवट ठेवून चालत नाही. त्यामुळे त्या ताईंनी पण बसू नका. किंवा अचानक एखाद्या वेळेस जर सुतक आलं तर दुसऱ्यांकडून तो ग्रंथ वाचून घ्यायचा. आपण अर्धवट ग्रंथ अजिबात ठेवायचा नाही, तो ग्रंथ पूर्ण वाचून घ्यायचाच. तसेच पारायणाच्या आदल्या दिवशी म्हणजे 11 तारखेला तुम्हाला 4 कुत्री आणि 1 गाय यांना नैवेद्य द्यायचा आहे, म्हणजे चांदक्या करून त्यांना द्यायच्या आहेत. चांदक्या म्हणजे छोट्या छोट्या चपात्या करून त्यांना आदल्या दिवशी खायला घालायच्या आहेत. तसेच ज्या ताई घरात पारायण करणार आहेत त्यांनी आदल्या दिवशी केंद्रात जायचं आहे किंवा त्या दिवशी सकाळी लवकर केंद्रात जाऊन महाराजांसमोर नारळ खडीसाखर ठेवून मुजरा करून महाराजांना प्रार्थना करायची आहे की 7 दिवसाचे पारायण माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या म्हणून अशी महाराजांना प्रार्थना करून आपण पाया पडून यायचं आहे. मी ज्यावेळी पारायणाला बसता त्यावेळी महाराज तुमची परीक्षा बघत असतात. तुम्हाला पोती वाचत असताना झोप येणार, जांभी येणार, कंटाळा येणार, कारण जी आपल्या आजूबाजूला वाईट शक्ती असते ती आपल्याला त्रास करत असते आणि महाराज पण आपली परीक्षा बघत असतात. पण आपली इच्छाशक्ती एवढी प्रबळ पाहिजे की कितीही झोप येऊ दे किंवा कितीही कंटाळ येऊ दे आपण आपलं वाचन थांबवायचं नाही, आपल्या सेवा कोणत्याही थांबवायच्या नाहीत. आणि ज्या ताई घरात पारायण करणार आहेत त्यांनी सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे घरामध्ये. जे केंद्रात पारायण करणार आहेत केंद्रात काय सर्व सेवा होतातच, पण ज्या घरात करणार आहेत त्यांनी सकाळ संध्याकाळ आरतीही करायचीच आहे. तसेच गुरुचर सारामृत ग्रंथाचे 3 अध्याय वाचायचे आहेत, दुर्गा सप्तशतीचे 2 पाठ करायचे आहेत आणि महाराजांचा आपल्याला 11 माळी जप हा करायचाच आहे पारायणच्या काळामध्ये. ज्यातही घरात पारायण करणार आहेत त्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असली तरी पण चालेल, पण काही ना काहीतरी पाहिजे. तुम्ही अशी सेपरेट पूजा मांडू शकता 7 दिवस. एक चौरंग ठेवायचा, चौरंगावर पिवळं वस्त्र अंतरायचं आहे, त्यावर महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवा, किंवा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तो ठेवायचा आहे.
आणि दिवा मात्र अखंड 7 दिवस आपल्याला तेवत ठेवायचा आहे. दिवा अजिबात शांत होऊन द्यायचा नाही, त्यामुळे दिव्याची वात वगैरे आपल्याला मोठीच करून ठेवायची आहे. पारायणाची तयारी ही आधीच आपण करून ठेवायची आहे सगळी, म्हणजे आपल्याला पारायण काळात अजिबात गडबड होणार नाही आणि धावपळ पण आपली होणार नाही, कारण आपल्याला सेवा भरपूर करायची असतात पारायणच्या काळामध्ये. त्यामुळं सगळी जी आपली तयारी आहे किंवा नियोजन आहे ते आधी असलं तर आपल्याला अजिबात धावपळ होणार नाही. कसं असतं, या 7 दिवसामध्ये आपल्याला आपलं मन आणि शरीर एकदम पवित्र ठेवायचं असतं, त्यामुळे कांदा लसूण वगैरे आपल्याला खायचं नाही. कडकडीत ब्रह्मचर्या ही आपल्याला पाळायचीच आहे. गादीवर झोपायचं नाही, खाली जमिनीवरच आपल्याला झोपायचं आहे. तसेच तर आता ताई गादीवर का झोपायचं नाही किंवा सोप्यावर का बसायचं नाही, तर आपण दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टींचा सुखोपभोग घेत असतो तो आपल्याला पारायण काळात त्या गोष्टींचा त्याग करायचा असतो. त्यामुळे आपण शक्यतो गादीवर झोपायचं नाही किंवा सोप्यावर बसायचं नाही, खालीच बसायचं आहे, खाली झोपायचं आहे. आता ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे किंवा ज्या ताई प्रेग्नेंट आहेत त्यांना एखाद्या वेळी शक्य होत नाही खाली झोपायचं, तर त्यांनी काय करायचं आहे, सोप्यावर तुम्ही झोपू शकता, पण गादी काढायची आणि सोप्यावर एखादी आपण चादर वगैरे हातरून बेडशीट वगैरे हातरून झोपू शकता. आता खाली झोपणाऱ्यांनी, खाली म्हणजे पाकच जमिनीला काही झोपायचं नाही आपल्याला, बेडशीट किंवा चादर ब्लँकेट काही तुम्ही अंतरून तुम्ही झोपू शकता. आणि झोपताना कधीही डाव्या कुशीवरच झोपायचं 7 दिवस, कारण या 7 दिवसामध्ये ज्या काही घरात पारायण करत आहेत किंवा केंद्रात पारायण करत आहेत त्यांना प्रत्यक्ष दत्त महाराज स्वप्नात येऊन आपल्याला साक्षात्कार देत असतात. त्यामुळे 7 दिवसात आपण शक्यतो डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. आता जेवणामध्ये काय काय खायचं आहे, तर जेवणामध्ये तुम्ही फळे खाऊ शकता, पालेभाज्या खाऊ शकता, आणि पालेभाज्यामध्ये शक्यतो शेपू खाऊ नका, कारण शेपू खाल्लं तर शक्यतो सगळ्यांना ढेकरं येतात. आणि ज्यावेळी आपण वाचत असतो, ग्रंथ वाचत असतो, त्यावेळी ढेकर आलेला सुद्धा चालत नाही, त्यामुळे शेपू खाऊ नका. बाकीच्या तुम्ही पालेभाज्या खाऊ शकता. तसेच दूध पिऊ शकता तुम्ही, कायद्याचे कोणतेही पदार्थ खायचं नाही, बिस्किट खायचं नाही, केक खायचं नाही, बाहेरचं कोणतंही काहीही पदार्थ खायचं नाही, तसे दुसऱ्याच्या घरचंसुद्धा आपल्याला काहीही खायचं नाही. शक्यतो आपल्या घरात जे शिजल तेच खायचं. तुम्हाला जर रोज सकाळी चहा बिस्किट खायची सवय असेल तर तुम्ही चहा चपाती खाऊ शकता, चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता तुम्ही. तसेच कडधान्य कोणतीही आपल्याला खायचे नाहीत, मूग डाळ नाही, तूर डाळ नाही, मसूर डाळ नाही, मूग नाही, मटकी नाही, काहीही आपल्याला खायचे नाहीत. तुम्ही भाज्या खाऊ शकता, बटाटा, फ्लॉवर, परत ढोबळी मिरची खाऊ शकता, दोडका खाऊ शकता, कोबी खाऊ शकता, वांगी खाऊ नका शक्यतो, वांगी आणि गवार खायचे नसते शक्यतो. बाकी सगळ्या तुम्ही भाज्या खाऊ शकता, परत साबुदाणा खाऊ शकता तुम्ही. एक एक ताईंचा समज आहे की स्त्रियांनी गुरुचरित्र पोथीही वाचू नये, पण आत्ता जी दिंडोरी प्रणीची पोथी आलेली आहे तुम्हाला मी दाखवते, ती माझ्याकडे आहे, ती पोथी महिलांनी वाचली तरी चालेल, पण जी आधीची पोथी होती ती महिलांनी वाचून चालत नव्हती, कारण की त्यामध्ये असे काही एक एक श्लोक होते की ते महिलांनी वाचले तर ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांचा गर्भपात होण्याची शक्यता होती, कारण त्याचे उच्चारच तेवढे अवघड आहेत, त्यामुळे तो ग्रंथ महिलांनी वाचून चालत नाही. पण माझ्याकडे पोथी आहे, ती मी तुम्हाला दाखवते, जी दिंडोरी प्रणीत मराठी प्राकृतमध्ये पोथी आहे ती तुम्ही वाचली तरी चालेल. ताईनं मी असं वस्त्रामध्ये हे करून ठेवलेलं आहे, पॅक करून शिवलेलं आहे त्याला लेस लावून. हे पहा, ही पोथी आहे ती. ही पोथी महिलांनी वाचली तरी चालते. ही मराठी प्राकृतमध्ये दिंडोरी प्रणीत पोथी आहे. यात भावार्थ असाही 53 अध्याय आहेत.
आता तुम्ही म्हणाल की ताई नुसता भावार्थ वाचला तर चालेल काय, तर अजिबात नाही, पूर्ण भावार्थासहित आपल्याला 53 अध्यायाचे वाचन करायचे आहे. आणि ज्या ताई घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतात त्याचे एक महत्त्वाचं वर्षातून एकदा का व्हावं, तर घरात जी आपली का कोणतीही वाईट शक्ती, म्हणजे आपल्याला पितरांचा दोष असेल किंवा मुलं होत नाही किंवा भूतबाधा कोणती होत नाही, आणि साक्षात दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची कृपा किंवा वास त्या घरामध्ये कायम राहतो, त्यामुळे गुरुचरित्र पोथीचे एक कसना किंवा कमीत कमी तुम्ही पारायण हे घरामध्ये वर्षातून एकदा करावेच. आणि तेच पारायण तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन करता, त्यावेळी तुम्हाला सहस्त्र पारायण केल्याचे फळ मिळते. आणि गुरुचरित्र पारायण जर तुम्ही मठात किंवा केंद्रात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जर केला तर तुम्हाला अनंत पारायण केल्याचे फळ मिळते. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, एवढ्याचे पारायण केल्याचे फळ मिळते. त्यामुळे शक्यतो केंद्रात किंवा मठात जाऊन पारायण केल्याचे फळ खूप चांगले मिळते. आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केंद्रात किंवा मठात जाऊन करण्याचा करा पारायण, कारण सामूहिक सेवा ही खूप महत्त्वाची असते. जर 100 सेवेकरी जर पारायणला बसले असले तर तेवढ्या 100 जणांचे आपल्याला फळ मिळत असतो, आणि त्या सेवेचा आपल्या बँक बॅलन्स खूप म्हणजे जास्त होतो, जेणेकरून आपल्याला 6 महिन्यात जेवढी आपल्याला अडीअडचणी येतील त्या सगळ्या दूर निघून जातात. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स जर वाढवायचा असेल तर तुम्हाला मठात जाऊनच गुरुचरित्र पारायण हे करावे लागेल. ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी घरी तरी पारायण कराच. मी सांगेन की ज्यांना अजिबातच बाई मठ जवळ नाही किंवा केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी घरी तरी पारायण करा. आता तरी आम्ही पारायणच्या काळात चपला घालू शकतो का, तर हो चपला घातल्या तरी चालेल, चपला म्हणजे घालण्याचा काहीही प्रॉब्लेम नाही, चपला घातल्या तरी तुम्ही चालेल. केंद्रात पारायण केल्यामुळे काय होतं, तर आपल्याला सर्व यागांना यागांची सेवा मिळते आणि कंटिन्यू तिथं प्रहर चालू असतात, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे कंटिन्यू प्रहर म्हणजे वाचन चालू असतं, दुर्गा सप्तशतीचे वाचन चालू असतं, तसेच जप कंटिन्यू चालू असतं, त्यामुळे त्याचे फळ आपल्याला मिळते. यागामध्ये आपल्याला गणेश याग, चंडी याग, स्वामी याग या सगळ्या यागांचे म्हणजे सेवा आपल्याला केंद्रामध्ये गेल्यावर मिळते, तसं घरी आपल्याला नाही मिळत. ज्या ताई घरी बसणार आहे त्यांनी शक्यतो यागाला तरी केंद्रामध्ये जावं ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि शक्यतो जास्तीत जास्त माझ्या ताईंनी गुरुचरित्र पारायण हे करावं हेच मी सांगते, कारण की माझ्या जीवनात जशा अडीअडचणी आहेत तशा प्रत्येक ताईंच्या जीवनातसुद्धा अडीअडचणी आहेत, त्यामुळे त्या दूर व्हाव्यात असं मला खूप मनापासून वाटतं. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे ताईंनं नक्कीच करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.